हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आहे सॅटरडे, आरवला आहे सुट्टी, त्यामुळे आम्ही थोडे लेट उठलेले आहोत. तर मी आजचा रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी सुट्टीच्या दिवशी कोणती कामे करते. आणि आरवला सुट्टी असते, यंदा सुट्टी असते, पण आज सॅटरडेची यंदा सुट्टी नाही आहे, तर हे गेलेले आहेत. हा पण आरव आहे घरी. तर आता सुरुवात झालेली आहे नाश्त्यापासून. तर आरवला आहे ना, रात्री नूडल्स आणलेले होते, तर ते उरलेले आहेत, तर त्याला आता तेच गरम करून द्यायचे आहे, कारण त्याला नूडल्स खूप आवडतात. तर आता मी नूडल्स गरम करत आहे आणि माझ्यासाठी, बेबीसाठी मी बनवणार आहे उपमा. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी आरवला नूडल्स गरम करून देत आहे. तर नूडल्स फ्रीजमध्ये ठेवलेले होते, तर मी आता हे मस्त गरम करणार आहे आणि आरवला देणार आहे, आणि नंतर माझ्यासाठी नाश्ता बनवणार आहे. तर दूध आणलेलं आहे, दूध तापवून घेणार आहे. तर रोजचं 1 लिटर दूध लागतं मामाला, कारण मुलांना दूध पाहिजे असतं पिण्यासाठी. दादांनी आवडत ते कलर, दादाकडे आहे दुसरे कलर. इथे बनवणं चालू आहे उपमा. तर उपमा बनवण्यासाठी मी व्हेजेस टाकत नाही, कारण मला नाही आवडत. तर मी फक्त कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि एखाद्या वेळेस शेंगदाणे, बस एवढंच टाकते. तर मी आता कांदा बारीक कापून घेतलेला आहे, नंतर कोथिंबीर, हिरवी मिरची कापलेली आहे. तर रवा मी साईडला भाजून घेत नाही आहे, जेव्हा कांदा आणि हिरवी मिरची फ्राय करते तेव्हाच रवाही टाकते मी आणि थोडा भाजून घेते. नंतर पाणी टाकलेलं आहे. इथे मी ठेवत आहे चहा. तर माझ्या एकटीसाठी चहा ठेवत आहे, त्यामुळे मी पाणी टाकत नाही, कारण मला पाणी टाकून चहा आवडत नाही. पण चहासाठी खरं तर म्हटलं तर अर्धा पाणी आणि अर्धी दूध अशी क्वांटिटी असायला हवी. चहा झालेली आहे, उपमा झालेला आहे, माझा नाश्ता तयार आहे. मी बेबीला नाश्ता चालते आणि मी खाते. उपमा तयार आहे. शॉपिंग करताना असे एक प्लेट किंवा बाउल काहीतरी असं जवळ ठेवायचं आणि त्यामध्ये घाण टाकली तर तुमचं जो किचन आहे ते क्लीन राहतं आणि जास्त घाण होत नाही. तर तुम्ही खाली बसून जरी शॉपिंग करत असला तरी वापरू शकता आणि किचनवर सुद्धा. बेबीला किती घाण करून ठेवलं आहे आणि आता इकडे खेळणं चालू आहे. बेबी हाय का, झोपायचं आहे, झोपते तू धरत पाणी. बेबीला झाले होते चिकन पॉक्स. तर आता बेबी बरी आहे, है ना बाबू? ते तब्येत खराब होती ना डॉक्टर. स्वयंपाक झालेला आहे. आता मी आवरणार आहे ही रॅक. तर रॅक काढणार नाही मी, घासणार नाही आहे, फक्त रॅक पुसून घेणार आहे, कारण जी काही धूळ वगैरे बसलेली आहे ते मी गुंजा इतरसाठी. आणि भांडी खूप मोठी पडलेली आहे, तर ही घासलेली भांडी आहेत पूर्ण. तर ही मी यासाठी मी लावलेली, कारण मला रॅक पुसायचं होतं त्यामुळे. तर रॅकला खूप कमी भांडे जातात, तर मी ते लगेच पुसून घेते आणि नंतर पूर्ण रॅकला लावून घेते. कारण मी ते पण हे खोबर गच्च भरलेलं आहे, 2 ते 3 दिवसापासून भांडे लावलेली नाही मी, कारण मला रॅक काढायचं होतं ना. तर नंतर बेबीला चिकन पॉक्स झाली, त्यामुळे मी काम बिलकुल केलेलं नाही काही, म्हणजे जे रेग्युलरचं असतं तेवढंच काम केलेलं आहे. कारण बेबी खूप तंग करत होती, एक तर तिला खाज येत होती, तिला अंगार होत होती, त्यामुळे तिला तिच्याजवळच थांबावं लागत होतं. आणि ती सारखं ते उठलं ना तर ते लगेच म्हणायची मम्मी दवाखान्यात, मम्मी डॉक्टर. तर तिला क्रीम वगैरे पण आणलेली आहे. तर आता तिला बरं वाटतं आहे, कालपासून तिला बरं वाटायला लागलेलं आहे. तर आता ती शांत आहे, आज तरी शांत आहे. आणि आज सुट्टी पण आहे आज, त्याच्यामुळे मी आता सुरुवात केलेली आहे. तर स्वयंपाक झालेला आहे माझा. तर आता चला किचन आधी रॅक साफ करते मी आणि नंतर पुढचं काम करते. आणि आज आम्हाला पाणी होतं, तर आज पाणी कॅन्सल झालेलं आहे, तर पाणी उद्या येईल आज.
चिकन पॉक्स मध्ये मी बेबी ची काळजी कशा प्रकारे घेतली हे मी तुम्हाला दाखवणार आहे। तर सगळ्यात आधी मी तिला डेटॉल चे साबणाने आंघोळ घातलेली आहे, त्यामध्ये लिंबाचा पाला सुद्धा टाकलेला होता 5 दिवसानंतर। तर आता तिला आंघोळ घातल्यानंतर मी तिला पूर्ण स्वच्छ पुसून घेतलेला आहे। मुलांची तब्येत खराब वगैरे झाल्यावर ते खूप चिडचिड करतात, तर त्यासाठी त्यांच्या सोबत खेळणं खूप गरजेचं असतं। तर मला पूर्ण दिवस हे बेबी सोबतच राहावं लागत होतं, म्हणजेच असंही मी तिच्या सोबतच राहते, पण दिवसभर म्हणजे विना काम केल्याचं मी फक्त तिच्याजवळच होते, ती काय सांगते बोलते हेच ऐकत होते फक्त। पूर्ण अंग पुसून झाल्यानंतर मी बेबीला लावत आहे डर्मिकूल। तर बेबीच्या पूर्ण अंगाला मी डर्मिकूल पावडर लावलेला आहे आणि याने ना खूप फरक पडतो, कारण जेवढे अंगार होते ना आपल्या कांजऱ्यांची तर ती बरीच थांबते यामुळे, कारण बेबीला खूप शांत वाटायचं आहे पावडर लावल्यानंतर। तर मी बेबीच्या पूर्ण अंगावर डर्मिकूल पावडर लावलेलं आहे। 4 ते 5 दिवस पूर्ण जेव्हापासून तिला चिकन पॉक्स येते तेव्हापासून मी तिला पावडर लावत होते, आणि जेव्हा ते कांजण्या उठल्या ना त्यानंतर मी तिला क्रीम लावणं स्टार्ट केलेलं आहे। तर हे घामोळ्यासाठी आणलेलं होतं पण ते कांजण्यासाठी काम आलं, आणि हे जे लोशन आहे ना हे खूप थंड आहे आणि याचा वास तर अप्रतिम आहे। तर हे मी बेबीसाठी वापरलेलं आहे कांजण्यावर लावण्यासाठी। तर यांनी ना लवकर बरं लागलं तिला, त्यामुळे मी हे सजेस्ट करेल तुम्हाला की जर तुमच्या मुलाला कांजण्या वगैरे झाल्या तर हे वापरायला काहीच हरकत नाही आहे, कारण मी माझ्या मुलीवर ट्राय केलेलं आहे आणि खूप मस्त अनुभव आलेला याचा। स्माईल करती आहे, डोक्याला पण झालेलं आहे पूर्ण ठिकाणी मी क्रीम लावून दिलेली आहे, आणि त्याआधी मी डर्मिकूल पावडर लावलेलं आहे। कुठे दाख, कुठे राहिलं? हो बे कसे झालेलं आहे तिला, पूर्ण हाताला झालेले आहेत, आणि दाखव बाबू या आताचे दाखव अंगावर पण झालेलं आहे तिच। तिच्या पूर्ण अंगाला लावून दिलेलं आहे मी आता, आणि तिला 5 ते 10 मिनिटं मी असंच ठेवणार आहे फॅन मध्ये, तोपर्यंत ते क्रीम सुकते पुरं आणि नंतर तिला कपडे घालणार आहे मी। बेबीकडे बघ, बेबीने सनस्क्रीन लावली काय, पुसून टाकायचं? बरं पुसते हा 1 मिनिट। बेबीला थंड थंड नारळ पाणी दिलेलं आहे पिण्यासाठी, छान आहे बुबू, छान आहे। गरम आहे अजून? तरी फ्रीजर मध्ये ठेवलं होतं आरो, मी ठेवायचं परत घेप येऊन, आता नको ठेवू दे, सांडत आहे फ्रीजर मध्ये। हम बोल ठीक आहे तो बुजव। तर माझ्याकडून आज काय झालं, हे मोबाईलचा स्टँड तुटलेला आहे, तर मी मोबाईल सेट करत होते तर तो तुटलेला आहे माझ्याकडून आता, आणि त्यात असं झालं आहे त्याच्या दोन्ही स्प्रिंग निघून गेलेलं आहे, तर तो यांनी नीट करून दिला, पण तरी तो आता खूप ढिल्ला आहे, तर मोबाईल सारखा पडतो त्यातून। ए ते सांडेलाच्यावर पाय दे सन, बेबी ते ज्यूस सांडलं त्यावर पाय देशील, लागलं पायाला चलिये इकडे थोडी एक्सरसाइज करतो।
आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मीशो ॲप डाउनलोड करायला विसरू नका, त्यामध्ये माझा रेफरल कोड वापरायला विसरू नका. तर परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. टेक केअर, बाय.